नमस्ते सगळ्यांना। आता इथे संध्याकाळ झालेली आहे आणि ओमकार आणि मी मार्केटमध्ये चाललोय। आणि तुम्ही काय करताय? चष्मा लावताय की नाही? ओमकारने गाडी काढलेली आहे। चला बुबू टाटा बाय बाय। आम्ही पप्पी दे बुबू बुबू फ्रेश फिश आला चलो फ्रेश फिश। आपले गेस्ट पण आले बघ। हो गेस्ट सुद्धा आले। गाडी कॉमन झाली ही बघा आपल्या गेस्टची गाडी आहे। काव्या बघा काव्या बघा तिथे काव्या बाय कर बाय बाय बुबू टाटा। हे बघा आता इथे ही आहे ना आणि तिथे बघा आता तिथे ती छोटी मुलगी ती पण बाय करेल बघा आता। बाय बाय लाजली लाजली। बांगडा डायरेक्ट खायचा मोठा आहे बघा घरी जाऊन कापायचा। तो एक पीस जरा तुमच्या हातात पकडा फक्त हातात। बापरे केवढा मोठा काय करायला हवं सर स्क्रू कसं घेतला बल्ब लावायला। मुंबईमध्ये एवढे बल्ब उडत नाही एवढ्या गावी उडतात। हा पण बल्ब बघा झाला त्याच्यावरती डेट असतात ना। हो चेक कर एकदा मला वाटतं हा आधीचाच असेल खूप जुने खूप जुने हो आधीपासून ना। आता हा लावलाय ना हा आपण होय लागला ना हो मस्त। चल आणि त्यासोबतच आम्ही शॉपिंग केली आहे सर्व। ते शॉपिंग काय काय केली ते दाखवूया आणि इकडे दाखव काजल आहे बघ हे काय बनवलं होतं तोपर्यंत त्यांनी काय बनवलं दाखव। इकडे आलूवडी पण इकडे रेडी आहे। चला आपली फिश थाली दाखवा आजची। आज आपली सुरमई बांगडा आणि कोलंबी थाली आहे। त्यासोबतच इकडे हे काय आहे एक्स्ट्रा थालीत का नाही ना थालीचेच आहेत ना ते सर्व। चला पटकन पटकन दोन दोन थाली जाऊ द्या पहिले पुढे। आता हे कोणाचं चाललं गोल्ड वाल्यांचं दोन हा बाबूचं त्यासाठी दूध गरम करून। पण हे आपण त्या तबेल्यामधून आणला होता तो दूध म्हणजे विदाउट वॉटरचं गाईचं प्युअर दूध। आणि सिल्वर पाईप मध्ये 2 पोहे आणि 2 घावणे। ओके घावणे बनतात आहेत ना हो बनतात तोपर्यंत पोहे नाही। चला आता इकडे बघा मी आपल्या गेस्टला सोडायला आलो होतो। आपल्या गोल्डन रूम मध्ये होते एका दिवसासाठी आले होते त्यांना आता ड्रॉप केलं आणि आता परत आपण चाललो। आता परत जे खालचे आहेत त्यांना गाडी करून दिली आहे त्यांना गणपतीपुळे आणि रत्नागिरी दर्शन सर्व करायचं आहे। तर उठल्यापासून ना खूप कामं चालूच होतात अशी कामं काय थांबत नाही आपली। तुम्ही माझ्या राईट साईडला बघू शकता रत्नागिरी रेल्वे स्टेशन। आता इथे तुम्हाला दाखवतो बघा गेस्ट गेल्यानंतर आम्ही सर्व साईडला करतो बघा सर्व बसायचे खुर्च्या आपलं टेबल सर्व साईडला केलं आणि हे क्लिनिंग होणार। आता गोल्ड रूमचं आता चेकआउट झालं तर आतमध्ये बघा क्लिनिंग प्रोसेस चालू आहे। आणि बाकी तुम्ही गाड्या बघू शकता आपण माझी गाडी तिकडे ठेवली आहे कारण गॅसची गाडी आपण इकडे ठेवतो आणि अजून एक गॅसची गाडी बघा इकडे आहे। गोल्डन रूम झाला ना पुसून आता काय करताय? आता हे घालून घेते वाटतं। हां उशी इकडे उशी पण इकडे लावायचे। आता आम्हाला असं झालं की आमचे ब्लँकेट्स पण आता कमी पडायला लागलेत आणि उशा पण आपल्याला कमी पडायला लागलेत। आता परत आपल्याला सर्व बेडशीट्स पण आपल्याला आणायला लागतील काजल। डबल बेडशीट आणायचे आहेत ना आपल्याला। डबल बेडशीट्स मग उशी लागतील आता
आता इकडे बघा एक उशी इकडे कमी पडली आहे. तर बाकी गोल्ड रूम बघा कसं किती मस्त वाटतोय वरती, छान आणि मस्त. माणूस आल्याला खुश झाला पाहिजे. काय काव्या बरोबर ना? वाटलं पाहिजे कुठेतरी वेगळ्या ठिकाणी मस्त राहिलो आपण. भाई 1 सेकंडमध्ये आमलेट बनवून दाखव काव्य आता आम्हाला. तवा घ्या मला, तवा पटकन गॅस गरम करा. आता आम्हाला 2 गॅस आणायची गरज नाही, लगेच आमलेट बनव. लगेच टाकलं झाला रेडी, संपला विषय, संपला 1 सेकंडमध्ये खतम. आमलेट घ्या. आपल्या व्ह्युअर्सला आमलेट उलटा झाला आणि लगेच सरळ पण होतो. आमलेट. बाकी काय आता काव्या खायला? हे वांग्याचं भरीत आणि ही द्राक्ष. अरे वा वांग्याचं भरीत केलं पण मी बनवलं. हे काय नवीन आहे चमचे? रिमोट कंट्रोल वाले चमचे आहेत काय? दादा ते हे माहितीये ना असं ठेवून खातात. हे मला ना हे खूप आवडलं आहे बघा, भांडी ठेवायचं. ए वहिनी हे बघ माहितीये ते खातात ना असं ठेवून. हा भांडी सुकवायचं मस्त ना जाळी. बाहेर तुम्ही वारा बघू शकता, एकदम सुंदर आणि एकदम छान वाटतंय बाहेर आज. आणि टेम्परेचर म्हणाल तर एकदम व्यवस्थित आहे, अशी फॅनची पण गरज नाही आणि काहीच नाही. आणि आज आपल्याला लंचमध्ये कोण कोण आहेत काजललाच आपण विचारूया. काजल लंचला कोण कोण आहेत? बाकी कोणच नाहीत ना? आज बुकिंग कोणकोणते रूम बुक आहे सांग? आज गोल्डन रूम बुक आहे, सिल्वर रूम बुक आहे आणि खालची ट्विन रूम बुक आहे. एक रूम एकच बुक आहे. पण तरी पण जेवायला कोण आहे का? हो रात्री. आता जेवायला कोण आहे? नाही. कारण काय आहे, गोल्ड त्यांना आम्ही पाठवलं फिरायला, तर त्यांना आम्ही सजेस्ट केलं बाहेरचे चांगले खाण्याचे ठिकाण, पण ते बाहेरच फिरणार होते. मग त्यांना सांगितलं पण फोन आलेला आहे. कारण कोणाचा फोन असेल माहिती का, इव्हनिंगला चेक इन आहे ना आज सिल्वरमध्ये, त्यांचा फोन असू शकतो. चला आता आपण इकडे बसूया आणि काव्यासोबत काव्याचा दिवाळी गिफ्ट बघूया. काव्या दाखव आम्हाला दिवाळी गिफ्ट. काय हे काय लिहिलंय ते? पेंटिंग. तू वाचलं? अरे वा. आता दाखव दिवाळी गिफ्टमध्ये काय काय आलं तुला. सर्व पेंटिंगचा सेट आहे काव्याचं. हे पेन्सिल आहेत ना, कलर पेन्सिल. हे स्केच पेन, एक पेन्सिल. हे रबर आहे, याला नाही रबर नाही पण चांगली पेन्सिल आहे. हे चॉक कलर, म्हणजे प्रत्येक टाईपचे कलर दिलेले आहेत. हे चमकी दिली, स्पार्कल आहे, ग्लिटर आहे, ग्लिटर. त्यासोबतच वा वॉटर कलर पण आहेत. क्या बात आहे. पूर्ण म्हणजे तुला जसं पाहिजे त्या प्रकारे तू सजू शकते. पेन्सिल, रबर, शॉर्पनर मस्त. आणि शेवटचं एक हे दिलं आहे ड्रॉइंग बुक. उघडून दाखव. मस्त ना. हे बघ, ह्याला पण कलर. सर्वात तू कलर कर. सर्वात आधी काय बनवशील माहिती आहे का? हेच बनव. हे दिलंय ना हे वाला. मग तू ह्याच्यात तू सर्व वापरू शकते. स्केच पेन, कलर पेन्सिल, चॉक कलर, वॉटर कलर, हे सर्व छान ना. सर्वांना हॅपी दिवाळी कर. हॅपी दिवाळी. हां. अरे रे फिरली. कशी झोपली होती ती बघायचं होतं. बुबू काय करते? झोपते. काव्या बघ कशा आरामात झोपली आहे. काव्या तिचा किती वजन वाढलं असेल? 15 किलो. तिचा जाड झाली ना ती. आता जास्त झोपते आमची बुबू. ती बोलते आपल्याबरोबर, शेपटी हलवते बघ. बरोबर ना? आणि जरी सर्वांचं जेवण नसलं तरी आमचं जेवण असतंच. तर आमच्या जेवणासाठी आज काय काजल? डाळ भात, मेथीची भाजी आणि बुर्जी. कसली बुर्जी? बुर्जी किंवा आमलेट करेन. अंड्याची बुर्जी नको, ते काढ कर. ते आणले होतेस ना? ते संध्याकाळचे पाहिजे ना, आता पाहिजे. हा आता करून ठेव. इथे बघा, मला पाडव्याचं गिफ्ट ओंकारने काय दिले माहितीये का? डब्बे. ओंकारने नाही दिला, तू मागून घेतला. तुला तूच दिला ना पण. हा मग बोलते तू पाडव्याला गिफ्ट का असे देतो की काय बोलतील. मी त्याला सांगितलेलं मला डब्बे पाहिजे. स्टोरेजला इथे कसं कमी पडतात ना डब्बे. हे सर्व असं बघा असे ठेवलेत ना आम्ही. आणि आत पण डबे आहेत पण ते कसे फुल आहे, छोटे आहेत आणि छोटे पण आहेत. तर हे मी जगनचे डबे घेतले, असे 3 सेट घेतले. हा मोठा, हा मीडियम आणि तो छोटा. पाडव्याचा गिफ्ट. काय पैसे ह्याला खर्च नाही केलं.
हा वस्तू घेतलं. हा मला हवे होते. म्हणजे हे सोनं झालं काजलचं. हा मला आवडलं. चालेल, आता जरूर भरून ठेवा ते हा, आता व्यवस्थित. मी आणि सगळं कशात भरून ठेवते. ऍक्च्युली या डब्याचा फायदा पण आहे आणि नुकसान पण आहे. कसं नुकसान आहे सांग, सामान रिलेटेड कसं नुकसान आहे सांग. म्हणजे कुठे काय ठेवलंय लक्षात ठेवावं लागतो. लक्षात ठेवायला लागतं, नाही तर ते पडून पडून वर्षानुवर्ष राहतं आणि ते यूज पण होत नाही. हो नाही पण आता हे जेवढं पण सामान आहे ना आता लेटेस्टला यूज मध्ये तेच आहे, बाकी एक्स्ट्रा काहीच नाही आहे. ओके चला असा भरून ठेवा. मस्त मोठा जर्मनचा डब्बा घेतला. आता आम्ही तुम्हाला इकडे पापलेट थाली दाखवतो आणि ही कस्टमाइज पापलेट थाली आहे. ह्याच्यात कस्टमाइज काय केलं आपण काजल सांग. हे हां, आपण नेहमीप्रमाणे कोलंबी कशी देतो थपथपीत देतो ना, पण हे रिक्वायरमेंट असे चेंजेस आम्ही 3+ ऑर्डरलाच घेणार. म्हणजे एकाच 3 किंवा प्लस घेत असेल तर आपण त्याच्यासाठी वेगळा बनवू शकतो. इकडे त्यांच्यासाठी थपथपीत न बनवता इथे ग्रेव्ही हे बघा कसं आहे, कोलंबी ड्राय कोलंबी एकदम व्यवस्थित बनवली विथ कांदा मसाला वगैरे सगळं जरासं त्याला कोटिंग. आज मेन मध्ये ड्राय कोलंबी आहे आणि त्यासोबतच आता ते वाढ गाजल एक आणि ही पण आहे आज. हां, इथे आपण एक कॉम्प्लिमेंटरी दिलंय. हे अवेलेबिलिटीनुसार आहे आणि आम्हाला टाइम असेल तर. हां, म्हणजे आज ह्यांच्या ताटात 4 प्रकार आहेत. म्हणजे ड्राय कोलंबी, हे कार्ड आहे ना, कार्ड, आणि त्यासोबत हे पापलेट आहेत बघा. आणि या ताटामध्ये अजून काय येणार आहे, बांगडा. म्हणजे 4 प्रकार झाले ना या थालीचे. आणि तुम्हाला सांगतो पापलेट थाली ही 450ला नाही मिळणार, ही 550 पासून सुरुवात होणार. प्राइस अगोदर सांगतो कारण एक पापलेटची खरेदीच का 150 रुपये ना. ओके, एकदम छान वाटतंय, मस्त वाटतंय. आणि त्याचं 2 इकडे पण बघायचं. 3 थाली आहेत ना आपले. थालीमध्ये भाकरी आणि ह्याच्यामध्ये काय राहिलं आता ह्याच्यामध्ये चमचा राहिला बस आणि भात राहिला. बरोबर, भाताची जागा आहे. तर भात आता कसं ठेवायला होणार याच्यात. हे बघा 2 आपले पापलेट थाली रेडी झालेत. हां, जाऊ दे, ही एक थाली जाऊ दे आणि ही एक थाली जाऊ दे पाठून. आणि त्यांना सुरुवातीला आपण बसतो ना, सिल्वर आहे ना, तर चढल्या आपण जे बसतो ना तिथे त्यांना. ओके, आणि काजल ह्याच्यात पापलेट आणि बांगडा वाढला की हे थाली सुद्धा वरती झाली आणि भात इकडे वाढलाय बघा गरम गरम. ओके, हां बरोबर आहे. पहिलं किचनच्या कशा पाया पडायचे आणि मग जेवण चालू करायचं. दोघांनी पाया पडल्या काजल. व्हेज थाली दाखवा आम्हाला. व्हेज थाली, आजच्या व्हेज थालीमध्ये खास काय आहे. पालेभाजी लाल माटाची, नंतर फरसबीची भाजी आहे, वरण आहे, इथे आपली पनीरची भाजी आहे. पनीरची बघा मस्त एकदम घट्ट ग्रेव्हीवाली भाजी आहे. वा वा, छान. 3 भाज्या झाले. त्यासोबतच आज चपाती काय भाकरी. चपाती व्हेजला आणि नॉनव्हेजला भाकरी. ओके, छान एकदम. आणि आता आपण जरा वरती विचारायला जाऊया कोणाला काय पाहिजे की काय. थाल्या गेलेत आपले. कोण जाते, साक्षीताई जाते का रुणालीताई जाते आहे. भजी टाकते बोलते. हा, भजी पण आहे आपल्या थालीमध्ये. हो, लोणचं आहे, पापड आहे, काय काय वेगवेगळे आयटम आहे. आता हे काय भजी, मस्त एकदम गरम गरम भजी. आम्ही जर भजीचा स्टॉल टाकला तर दुकान भजी नाही चालेल जास्त. व्हेज थाली पण बघा किती टेम्पटिंग आहे. जेवढी आपली फिश थाली टेम्पटिंग होती तेवढीच व्हेज थाली पण आपली टेम्पटिंग आहे. वा वा, एकदम व्यवस्थित बघा. चपात्या पण आपल्या एकदम नरम नरम असतात. एकदम छान मस्त. लोणचं आता सर्व झालं. त्यात काय राहिलं आता, सॅलड राहिला. बरोबर, म्हणजे कोणतीच जागा अशी उरली नाही पाहिजे, उरत नाही आपल्याकडे. तिकडे उरला तो पुरला. पापड पण राहिले ना. तर आजची ऑर्डर मम्मीला सांगतो. मम्मी, आजची ऑर्डर पहिले 3 पापलेट थाली गेले, मग खाली 1 व्हेज थाली गेली आणि परत 2 व्हेज थाली गेले. खाली पण एक्स्ट्रा गेलं आणि वरती पण एक्स्ट्रा जातं. एक्स्ट्रा कधी जातं माहिती काय, जेव्हा शेअरिंगमध्ये होतं तेव्हा एक्स्ट्रा जाते. काजल, आपली 1 थाली एकाला एकदम सफिशियंट आहे ना, त्यात कोण एक्स्ट्रा मागणारच नाही. समजा 2 थाली 3 मध्ये घेतात किंवा 2 थाली 4 मध्ये, एक पण पर्सन एक्स्ट्रा असेल तर एक्स्ट्रा कसं भात लागणारच ना. तर आता त्यांना 2 भात 2 चपात्या पाहिजे. ओके, आणि इकडे आमच्याकडे भज्या बघा एकदम हाय क्वालिटीच्या असतात. ही ट्रेनिंग आपण कुठे घेतलेली आहे भजी बनवायची. हां, अरे वा, आपल्याच गावातल्या आहेत म्हणजे. मग ही टेक्निक. हां, 2 चपात्या. आणि हे नॉर्मल ही चपाती कोणासाठी बनवली आहे. बाय बाय, चालली.
बाय बाय. मी त्यांना पण केलं की तुम्हाला पण केलं. व्हिडिओ एंडिंग होता. आता त्यांना सोडायला चाललो. किती वाजले रात्रीचे? 11 वाजलेले आहेत. बाय बाय. आमच्या नाईटमध्ये काम करणाऱ्यांना सर्वांना ड्रॉप असतं. चला.